क्या बोला समझा नहीं? तुला काय काम नाही? काम कुछ काम नहीं है. भाई बघ तुझ्याकडे वॉकिंग करत आलोय भाई. घे ना भाई, याच्या मधून कर ना. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या तडकत्या फडकत्या ब्लॉग मध्ये, डेली ब्लॉग मध्ये आणि कोणीच वेगळ्या चॅनलवर. तर आज बुधवार आणि आज काही सुट्टी नाही आपल्याला. उद्या सुट्टी आहे, उद्या गुढीपाडवा आहे आपला मस्त पैकी. नवीन वर्ष आपलं मराठी माणसाचं. तर आता इकडे बनतोय मस्त पैकी गरम गरम उत्तप्पा आणि पिल्लूने आम्ही बनवले तुझ्यासाठी चहा. तर बघू आज काय विशेष आणि धमाकेदार, काय युनिक काय पण होऊ शकतं. त्यासाठी ब्लॉग बघत राहा. आणि आता बघूया इकडे बनतोय मस्तपैकी गरमागरम असा उत्तप्पा आणि पिलो आलाय. पिलो आहे आमचे पिलो. आणि इकडे मस्तपैकी गरम गरम उत्तप्पा बनतोय बघा. एकदम मस्त मटेरियल टाकलेलं, एकदम भरभरून छान अशी तू बनवते फुल बटर लावून. तर नंतर आपण खाऊ मस्तपैकी आणि ऑफिसला जाऊ. आज ऑफिसमध्ये थोडं बघू आपण मगांबरोबर शूट करू. 2-3 दिवस केलं नाही आपण. उद्या सुट्टी खायचं आपल्याला. तर भेटूया नंतरच. तर तिकडे बनवू दे आणि मग नंतर खाऊया. खाऊया चला भेटूया. रमाकांनी बघा छोटू फॅन लगाय वाय. फॅन लावलाय रमाकांनी. पाणी टाकलंय. सरांनी आणलेला फॅन घेतलाय त्यांनी. सर आल्या बघणार क्या बोले हवा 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 मस्त आ रहा है. हवा मस्त क्या हवा है. उधर एसी तो चालू है लेकिन लग नहीं रहा है. एसी चालू है, ये अच्छा लग रहा है. लेकिन ये तुझे और मुझे नहीं हवा दे, खाली अकेले को दे सकता. तो रहने दे, तू मलाच राहून दे, मग याला नाही द्यायचं. चला चला काम करूया. ह्याला काय काम नाही. अरे समजलं काय काय बोललो. क्या बोला समझा नहीं? तुला काय काम नाही? काम कुछ काम नहीं है. नाही चलो गाईत नाही, बाद में मिळते नंतर. ऑफिसवर ना आलोय घरी. बराच टाइम झालेला आहे. मग तुमच्या घरी गेलो आम्ही. ओके मिक्सरला इथं मसाला चालू आहे. इकडे काय भांडी घासून झाले आणि इकडे मिक्सर असाच पडलाय आमचा. आणि रॉक्या बाय मॅटर बघायला नाही आला. मॅटर दाखवायचं होतं मला. हा अरे व्हिडिओ मी इथं उभा कपकन पडले तिथं. त्या मांजरीचा लपडा झालेला. अरे मांजर 2 वरून डायरेक्ट खाली. तर चला आता एक करायचं शूट. आम्हाला शूट करायचं चरण आणि मी शूट करणार आहे. आम्ही एक छान असा प्रकारे शूट होणार आहे. तर उद्या जरा यांचं होऊ दे मग आपण बसतो. हा आणि चरणची लिंक इंस्टाग्रामची प्रत्येक ब्लॉग मध्ये बघ 3-4 ब्लॉग आपल्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन मध्ये बघा. भावाशी इंस्टाग्रामची लिंक आहे. इंस्टाग्राम वर ना त्या ब्लॉग मध्ये जे आम्ही करामती केल्यात त्या इंस्टाग्राम मध्ये आहेत. आणि त्याच्या इंस्टाग्रामला त्याच्या युट्यूबची पण लिंक भेटेल. जाऊन सबस्क्राईब करा. बघा 6 तारखेनंतर येणार नवीन. नाही जेवून नाही फटके. शिवला फटके देणार मी आज. व्हिडिओ मध्ये नाही घेणार तुला. तर चला आता बनवूया आपण व्हिडिओ. डिटेल्स दिसेल तुम्हाला. मजा येईल. तुझ्यासाठी फुलाची पाकळी पुष्पगुच्छ घेऊन आले भाई. पुष्पगुच्छ कसं आहे तुला? मामांना नको मामाने टी शर्ट नाही घातलाय. पुष्पगुच्छ घे तुला पण. आम्ही तुला देऊ पुष्पगुच्छ. घे ग. हे आजकाल असंच भेटणार आता पुष्पगुच्छ थोड्या दिवसांनी. असे हाल व्हायला लागले. हे आपल्या साध्या माणसांचं जनजीवन झालेलं आहे अशा प्रकारे. काय बोलतो समजलं. मग काटे नाही लागत. ते पण डोक्याला लागलं. चला व्हिडिओ स्टार्ट. ऋतू फोनवर बोलते. तुला देऊ माझ्याकडनं. राकेश श्रवण ले बाय तेरे ले ये ना. अरे रश्मिका आले बाय. बघ असं केलं त्यांनी. चरण असं केलं त्याने. असं
मी बघते माई तुझ्या बायको बिझी ऍपवर थांबा मस्त. बाय बघ तुझ्याकडे वॉकिंग करत आलोय बाई घे ना बाई याच्या मधून कर ना काटे आहेत. याच्या मधून कर ना बाई कशासाठी पाहिजे हा कशासाठी पाहिजे काय हे हे पाहिजे होतो होतो तर मित्रांनो आजचा दिवस पण संपलेला आहे. आज काय एवढं काय नाही पण एक शॉर्ट्स मी केलं शूट पण डेली व्लॉग मला दाखवता नाही आला नाही आज रितेश नव्हता शूटला तर थोडी मजाक मस्ती वगैरे केली ऑफिसमध्ये वगैरे जायचं ॲडजस्ट करा. उद्या आहे पाडवा उद्या एक सरप्राईज पण आहे ते कळेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मला शॉक भेटलेला आहे ते सरप्राईज नाही तर मी काय बोलू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू आपण काय सरप्राईज आहे कोणाचं आहे काय आहे, मला पण आयडिया नाही. तर कसा वाटला आजचा मजाक मस्तीचा ब्लॉग तर सांगा कमेंटमध्ये. पिल्लूला जबरदस्ती आता घरी सोडून आलेलो आहे मी तर आता उद्या बघू सकाळी उद्या सुट्टी आहे तर उद्या काय शूट करायचं उद्या तू ते काय तिथे तर जायचंच आहे. मला शॉक बसला मग काय सूचना झाल्या मला तर बघू कसा वाटला आजचा ब्लॉग थोडासा छोटंसं मोठंसं कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि आजच्या छोटंसं ब्लॉगला ॲडजस्ट करा. ओके तर मजा येते ना मजा आली पाहिजे. तुम्ही जरा कमेंट करा नाही कमेंट नाही करा तिथं लाईक पण खूप कमी आहेत आपल्याला तर पाहिजे आपल्याला मोटिवेशनल ठीक आहे. तर असो ती येत राहील तुमच्याकडनं गॅरंटी आहे मला. तर आता पुढे जायचा प्लॅन तर नाही आहे फिरायला वगैरे जस्ट लास्ट डायरेक्ट अक्षयच्या लग्नाला. तर सांगा आजचा व्लॉग कसा वाटला ते आणि भेटू आपण उद्या. तर शुभरात्री काळजी घ्या.